नमस्कार, मी डॉक्टर योगेश पतेंगे, सहाय्यक प्राध्यापक GS कॉलेज ऑफ कॉमर्स स्पर्धा. युनिट नंबर 3 मध्ये एक नवीन मुद्द्याला आपण आज सुरुवात करतो आहे. शीर्षक आहे क्रेडिट रेटिंगची व्याप्ती आणि महत्त्व. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला आठवत असेल मी क्रेडिट रेटिंग हा शब्द यूज केला होता, शब्द वापरला होता. क्रेडिट रेटिंग म्हणजे काय? तुम्ही क्रिसिलचं नाव ऐकलं असेल, तुम्ही ICRAचं नाव ऐकलं असेल. ह्या ज्या क्रेडिट रेटिंग एजन्सीज आहेत यांचं एक काम असतं की कर्ज घेणारा जो असतो किंवा कंपनी ज्या असतात, एक त्यांना क्रेडिट रेटिंग दिलं जातं. एक थोडंसं अजून याला सिम्प्लिफाय करतो. तुम्ही पिक्चरचे, फिल्मचे रिव्ह्यू वाचता, तुम्ही मोबाईलचे रिव्ह्यू वाचता आणि त्याला एक रेटिंग दिलं जातं. एक 5 स्टारमधून 3 स्टार, 4 स्टार असं रेटिंग दिलं जातं. मग 5 स्टार रेटिंग स्केल जर असेल आणि 5 स्टार रेटिंग स्केलमध्ये समजा एक गृहीत धरा की एक त्या पिक्चरला 3 स्टार रेटिंग मिळत असेल तर आपण असं म्हणू शकतो की इट्स ओके, सो आहे, पाहण्यासारखं आहे. 4 स्टार मिळत असेल तर चांगला आहे, नक्कीच पाहावं लागेल. आणि 5 स्टार मिळत असेल तर एकदम बेस्ट आहे, पिक्चर तो पाहावाच लागेल. तर अशा पद्धतीचं रेटिंग आपण जनरली फिल्म्सला रिव्ह्यूज जे देतात, रिव्ह्यू एक्सपर्ट्स ते देतात. तुम्हाला जर मोबाईल परचेस करायचा असेल आणि मोबाईल परचेसचे जे रिव्ह्यूज आपण पाहतो, मोबाईल अनबॉक्सिंग पाहतो, रिव्ह्यूज पाहतो, त्यामध्ये त्या हँडसेटला रेटिंग दिल्या जातात आणि त्या रेटिंगच्या माध्यमातून आपण ठरवतो की आपल्याला तो हँडसेट विकत घ्यायचा आहे की नाही. अशाच पद्धतीचं लॉजिक जनरली हे कंपन्यांसाठी लागू पडते किंवा मग तो ज्याला कर्ज घ्यायचं असेल त्याच्यासाठी लागू पडते. तर मग तुम्ही पहा, तुम्हाला जर आता तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला स्टुडंट म्हणून अनुभव आहे का, पण तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या घरी कुठल्या व्यक्तींनी जर कर्जासाठी जर बँकेकडे जर ते गेले असतील तर त्यांचं एक क्रेडिट रेटिंग चेक केला जातं. क्रेडिट रेशो जो क्रिसिलचा क्रेडिट काय म्हणतात स्कोर हा शब्द यूज होतो, क्रेडिट स्कोर त्या व्यक्तीचा चेक केला जातो आणि तो क्रेडिट स्कोर जर चांगला असेल तरच मग त्या व्यक्तीला कर्ज पुरवठा ती बँक, ती आर्थिक संस्था करते. किंवा मग एखाद्या व्यवसायाला जर कर्ज पुरवठा करायचा असेल तर त्यांचंही त्या व्यवसायाचं क्रेडिट रेटिंग पाहिलं जातं. मग हे क्रेडिट रेटिंग तयार कसं होतं? तर क्रेडिट रेटिंग तयार करणं हे तयार होतं हे त्या व्यक्तीचा एक आर्थिक इतिहास पाहता की त्या व्यक्तीने जर भूतकाळामध्ये कर्ज घेतलं असेल, मग त्या कर्जाची परतफेड त्यांनी वेळेवर केली का, EMI जे असतात ते EMIची जी परतफेड वेळेवर त्या दिवशी केली का, की EMI हे साचत चालले जातात, EMI वेळेवर त्याची कर्जाची EMIची परतफेड होत नाही, मग त्या व्यक्तीला पेनॉल्टी द्यावी लागते किंवा त्यावरचं व्याज द्यावं लागतं. की हे सर्व एक त्या व्यक्तीचा इतिहास तयार होतो, आर्थिक इतिहास. आणि या आर्थिक इतिहासाच्या आधारावर पॉझिटिव्ह असेल तर रेटिंग चांगलं राहतं, थोडंसंही काही त्यामध्ये गडबड जड दिसली तर त्या व्यक्तीचा इतिहास क्रेडिट रेटिंग कमी होतं. क्रेडिट रेटिंग सुधारण्यास नक्कीच त्याला मदत होते, पण त्याचा तेवढा कालावधी जाऊ द्यावा लागतो. तेवढ्या कालावधी दरम्यान त्या व्यक्तीचं जर एक आर्थिक वागणूक जर चांगली असेल तर नक्कीच मग त्या व्यक्तीला कर्ज पुरवठा केला जातो. तर हे असं सगळं पाहतं क्रेडिट रेटिंग एजन्सी. आणि मग अशा क्रेडिट रेटिंग एजन्सी की ज्या मान्यता प्राप्त आहे, ज्याला RBIनं मान्यता दिलेली आहे आणि ज्या काही नियामक संस्थांच्या अंतर्गत त्या काम करतात त्यांनी मान्यता दिली आहे, त्याचंच क्रेडिट रेटिंग बँक्स आणि आर्थिक पुरवठा करणाऱ्या तत्सम आर्थिक संस्था ज्या आहेत त्या मान्य करतात. तर असं एक क्रेडिट रेटिंगचे पार्श्वभूमी तुम्हाला या मुद्द्याच्या अगोदर समजावून सांगणं अत्यंत आवश्यक होतं. अपेक्षा आहे तुम्हाला ती समजली असेल. आता आपल्याला जो मुद्दा चर्चेला घ्यायचा आहे, पाहायचा आहे, तो आहे क्रेडिट रेटिंगची व्याप्ती आणि महत्त्व. एक 5 मुद्दे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. पहिला जो मुद्दा आहे तो आहे क्रेडिट रेटिंग कर्ज घेण्याची शक्ती वाढविते. नक्कीच वाढविते, कारण एक आपण असं म्हणू शकतो की क्रेडिट रेटिंगमुळे आपल्याला माहिती पडतं की कर्जदार कर्जाची फेड करण्यास किती सक्षम आहे की नाही. जर त्या कंपन्या स्वतःचं जे वित्तीय दायित्व आहे, फिनान्शियल लायबिलिटी आहे, त्या वेळेवर पूर्ण करत असतील, EMIची परतफेड वेळेवर करत असतील तर नक्कीच त्यांची कर्ज घेण्याची शक्ती अजून वाढते. मग त्यांचं एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट त्यांचं तयार होतं, एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट त्यांचा तयार होतो, त्यांना एक चांगलं क्रेडिट रेटिंग मिळतं, त्यांना एक दर्जा मिळतो कंपनीद्वारे, क्रेडिट कंपनीद्वारे त्यांना चिन्ह प्रदान केलं जातं. मग तो सामान्य कर्जदार असेल, वैयक्तिक किंवा एक कंपनी असेल,
यांना जर कर्जाची आवश्यकता असेल तर स्वतःचं रेटिंग सुधारण्यासाठी नक्कीच त्यांना प्रयत्न करावे लागतील आणि रेटिंग जर सुधारत असेल तर त्यांची कर्ज घेण्याची शक्ती ही नक्कीच वाढते. तर हा जो पहिला मुद्दा आहे तो आपण पाहिला. दुसरा आहे सर्व वित्त प्रतिभूतींचा यामध्ये विचार होतो. नक्कीच होतो, कारण जसं कर्जाचे साधन, जसं आपण म्हणू शकतो क्रेडिट रेटिंग संस्थांना वेगवेगळ्या प्रकारचे जसं त्यामध्ये ऋणपत्रे म्हणा, रोखे म्हणा, अधिकोष म्हणा, यामध्ये जसा त्यासोबतच मग इक्विटी शेअर्स म्हणा, त्यामध्ये मग वेगवेगळ्या पद्धतीच्या पब्लिक डिपॉझिट्स म्हणा, सिक्युरिटीज म्हणा, प्रिफरन्शियल शेअर्स, तर अशा सर्व पद्धतीच्या प्रतिभूतींचा विचार यामध्ये केला जातो. यामध्ये फक्त हे नाही की ऋणपत्रे किंवा रोखे किंवा अधिकोष कर्ज फक्त याचाच विचार होतो, पण याच्या व्यतिरिक्त बाकीच्या ज्या सिक्युरिटीज आहे की ज्या स्टॉक मार्केटशी संबंधित आहे, ज्यांची नावं मी तुम्हाला मागच्या लेक्चरला सांगितली, त्यांचाही विचार यामध्ये केला जातो. त्यामुळे जेव्हा एक क्रेडिट रेटिंग असतं त्याची एक व्याप्ती ही परिपूर्ण अशी व्याप्ती असते की ज्यामध्ये सर्व आर्थिक घटकांचा विचार केला जातो आणि त्याचा एक त्या व्यक्तीचा किंवा त्या कंपनीचा एक आर्थिक इतिहास बनतो आणि त्या आधारे त्याला क्रेडिट रेटिंग दिली जाते. त्यामुळे व्याप्ती ही एक म्हणू शकता की एक 360 डिग्री व्याप्ती ही क्रेडिट रेटिंगची असते. तिसरा जो मुद्दा आहे तो आहे विश्वसनीय. नक्कीच विश्वसनीय आहे, कारण आज जर तुम्हाला स्टेट बँकेकडे जायचं असेल, म्हणजे एक उदाहरण दिलं, कुठली बँक आहे, आपण स्टेट बँकेकडे जायचं असेल आणि तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल तर स्टेट बँक तुम्हाला डोळे बंद करून कर्ज देणार नाही. तुमची सॅलरी स्लिप किंवा तुमचं जे इन्कम सर्टिफिकेट असेल, तुमचं जे इन्कम टॅक्स रिटर्न्स असतील, त्याच्या आधारे तुम्हाला ती फक्त तुमची आर्थिक स्थिती दर्शविते, परंतु तुमचा आर्थिक भूतकाळ काय आहे ते त्यातून माहिती पडत नाही. तर ते माहिती पडण्यासाठी त्यांना क्रिसिलचे किंवा बाकीच्या क्रेडिट रेटिंग एजन्सीला त्या बँकचं टायअप असेल, त्या आर्थिक संस्थांचा टायअप असेल, त्यांचा तो क्रेडिट रेटिंग स्कोर आल्याशिवाय कर्ज पुरवठा केला जात नाही. म्हणून अशा पद्धतीच्या ज्या क्रेडिट रेटिंग एजन्सीज असतात आणि त्यांची जी क्रेडिट रेटिंग असते, त्यांची जी प्रक्रिया असते ही अत्यंत विश्वसनीय मानली जाते आणि त्याद्वारे मग कर्ज पुरवठा केला जातो. यातून फायदाही हा होतो की एक आर्थिक भूतकाळ त्या व्यक्तीचा राहतो. त्या आर्थिक भूतकाळाच्या माध्यमातून बँकांची म्हणा किंवा कर्ज पुरवठा करणाऱ्यांची फसवणूक होत नाही. त्यांना त्यांचं जो पैशाचं वाटप केलेलं असतं, कर्ज पुरवठा केलेला असतो, वेळेवर वसूल होतो आणि त्यातून मग त्याचे सर्क्युलेशन होतं. ते मग जे गरजू लोक आहेत त्यांना त्याच्यातून मदत केल्या जातात. तर एक प्रकारचं एक विश्वसनीय वातावरण तयार होतं. चौथा जो मुद्दा आहे तो वित्तीय कामगिरी सुधारण्याची एक संधी नक्कीच मिळते. कसं राहतं की जेव्हा एक जसं आपण म्हणतो की परीक्षेमध्ये एक आपला स्कोर जर कमी आला, मार्क्स कमी जर आले, तर आपल्याला एक स्वतःचं इंट्रोडक्शन करावं लागतं. स्वतःचं एक आपण त्यामधून पाहतो की मला माझे मार्क्स कुठे कमी आले, मग आपण त्या विषयावर मेहनत घेतो आणि त्या विषयाचा स्कोर वाढवून मग एक पूर्णपणे आपला स्कोर वाढतो. तर अशाच पद्धतीनं कंपन्यांना आणि किंवा वैयक्तिक जे कर्जदार आहेत त्यांनाही लागू पडतं की क्रेडिट स्कोर आपला कुठे कमी झाला, काय कारण आहेत की ज्यामुळे आपलं क्रेडिट स्कोर रेटिंग कमी झालं, क्रेडिट रेटिंग कमी झालं आणि त्या कारणामुळे आपली जी इमेज आहे त्या इमेजला कुठेतरी धक्का पोहोचतो आहे. तर मग अशा पद्धतीचे जे कुठे खड्डे पडलेले असतील, कुठे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेले असतील तर ते दूर केल्या जाऊ शकतात. कारण एक आर्थिक इतिहासाची जी कामगिरी आहे, ती वित्तीय कामगिरी जी आहे त्याचा एक अद्ययावत डेटा ठेवलेला असतो आणि त्या डेटाच्या माध्यमातून ह्या कंपन्या स्वतःची वित्तीय कामगिरी सुधारू शकतात. म्हणजे स्वतः तर त्या स्वतः अॅनलाइज करतील, पण जेव्हा थर्ड पार्टी एक त्यांच्या मेथडॉलॉजीमुळे त्यांच्या एक ॲडव्हान्स मॉडेलद्वारे जेव्हा अशा पद्धतीचं डेटा मॅनेजमेंट केलं जातं, त्यातून ह्या कंपन्यांना स्वतःची वित्तीय कामगिरी सुधारण्याची चांगली संधी निर्माण होते. आणि पाचवा जो मुद्दा आहे तो आहे रेटिंगमधील बदल अद्ययावत करणे. या मुद्द्याला आपण अशा पद्धतीने घेऊया की जसं आपण एक म्हणू शकतो की या वित्तीय कंपन्यांचे एक सतत निरीक्षण होत राहतं, त्यांच्यावर देखरेख होत राहते. वित्तीय जबाबदारी पूर्ण करण्यासाठी ह्या संस्था स्वतःच्या मूलभूत कंपन्यांच्या प्रक्रियेवरही नजर ठेवतात आणि एखाद्या छोट्या चुकीमुळे या कंपन्यांचे जे क्रेडिट दर आहेत किंवा क्रेडिट रेटिंग आहेत त्या बदलतात. म्हणून मग
क्रेडिट रेटिंग अद्ययावत करण्याचं काम पण ह्या क्रेडिट रेटिंग कंपन्यांचं आहे. आपण एक क्रेडिट रेटिंग कंपन्यांचं व्याप्ती पाहतोय, त्यांचं महत्त्व पाहतोय. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की एकदा मग क्रेडिट रेटिंग दिलं की झालं. त्याला एक ठराविक कालावधी असतो, त्या कालावधीचं अनालिसिस केलं जातं आणि ठराविक कालावधीनंतर काय, कारण तो रेटिंग त्या कालावधीपर्यंत एक व्हॅलिडेट राहतो, त्याची व्हॅलिडिटी राहते. त्यानंतर जो निघून गेलेला कालावधी आहे परत त्याचं अनालिसिस केलं जातं, परत एक नवीन क्रेडिट रेटिंग त्यांना दिलं जातं. त्यामुळे मग त्यांच्याशी संबंधित असलेल्या ज्या काही आर्थिक कंपनीज असतील, त्याच्याशी संबंधित असणाऱ्या त्यांना कर्ज पुरवणाऱ्या कंपन्या असतील, तर त्यांना पण एक अद्ययावत रेटिंग मिळत राहतं आणि मग एक त्यामध्ये कंटिन्युटी राहते. नाहीतर मग तुम्ही असं म्हणाल की एकदा क्रेडिट रेटिंग मिळालं की मग झालं, आता त्या कंपन्यांना दुसरं काही करायची गरज नाही, त्यांना त्यांचा कर्ज पुरवठा होत राहील. तर तसं नाही, रेटिंगमध्ये अद्ययावतपणा येत राहतो, रेटिंगमध्ये कन्सिस्टंट ॲनालिसिस राहतं, क्रेडिट रेटिंग बदलत राहतं. जसं ए आहे, मग AA, AAA, असं जे काही ते चिन्ह त्या क्रेडिट रेटिंग कंपन्या वापरत असतील, त्यांची जी काही मेथडॉलॉजी असेल, मॉड्यूल्स असतील, मॉडेल्स असतील, त्याच्या आधारे त्या क्रेडिट रेटिंग त्या अप्लिकंटला देतात आणि त्याचे कन्सिस्टंट ते ॲनालिसिस फॉलो घेत राहतात. तर अशा पद्धतीने क्रेडिट रेटिंग कंपन्यांची किंवा क्रेडिट रेटिंगची व्याप्ती आणि महत्त्व आपण पाहिलेलं आहे. थोडक्यात कुठल्याही व्यवसायाला, कुठल्याही कर्जदाराला जर कर्ज पुरवठा जर घ्यायचा असेल, कर्ज घ्यायचं असेल, तर कर्ज पुरवठा करणाऱ्या ज्या काही आर्थिक संस्था असतील, बँक्स असतील, ते अशा लोकांचा क्रेडिट स्कोर, क्रेडिट रेटिंग चेक करतात, त्यांचा दर्जा पाहतात आणि त्या आधारे मग किती कर्ज द्यायचं, किती कालावधीसाठी द्यायचं, किती कर्जाचा व्याजाचा दर ठेवायचा, हे सर्व ठरवलं जातं. म्हणून नक्कीच या क्रेडिट रेटिंग एजन्सीमुळे एक विश्वासाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा मुद्दा समजला असेल. पुढच्या लेक्चरला एक नवीन मुद्दा आपण पाहूया.